नमस्कार, मी बाळासुप्रल्हाद जाधव, राहणार सैदापूर, तालुका कराड. 1500 ते 2200 दरम्यान लाईटची बिल आता जास्त येत आहेत, त्याच्यामुळे सोलरची आवश्यकता भासली. स्वयं ऊर्जेबद्दल आम्ही जरा ऐकलं होतं. आमच्या गावात एक 5-6 ठिकाणी त्यांनी बसवलं होतं. चांगली सर्व्हिस आणि चांगला अनुभव आणि चांगली क्वालिटी मटेरियल. पुढच्या बाबतीत जरा थोडंसं बोलता येईल येण्यासारखी अशी चांगली माणसं वाटली म्हणून त्यांच्याकडे आपण 1.5 ते 2 महिने लागले असतील काम व्हायला. सगळं पूर्ण काम होऊन आता चालू होऊन साधारण 1 महिना झाला. आपला कामाची क्वालिटी चांगली वाटते. अजून तरी कुठला काय प्रॉब्लेम आलेला नाही. कुणाकडेही ऐकायला आलं नाही किंवा अडचण आली किंवा काय आलं. हे नॅचरल सूर्यापासून वीज तयार होणारे वापरले तर त्याचा चांगला पर्यावरणाला फायदा होईल. सगळ्या गोष्टी लाईट बिल 0 होईल असं वाटतंय मला तरी.